हॅलो, नमस्कार सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी अनु सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अनुस कॉर्नर. तर हा आहे आमचा अंशूची झाली आहे तयारी आणि आता आम्ही कुठे जाणार आहोत ते आहे सरप्राईज. हो की नाही? काय बेटा? सरप्राईज. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, व्हिडिओ हा पूर्ण बघावा लागेल, हो ना? सांग त्यांना इथे बघ, सगळ्यांना सांग व्हिडिओ हा पूर्ण बघा. आम्ही कुठे जाणार आहोत. ओके, बाय बाय तोपर्यंत. बाय बाय तोपर्यंत. बाय बाय. तर बस या ठिकाणी आपल्याला जायचं होतं, त्यासाठी कणिक वगैरे मळून झालेली होती आपली, कारण सोबत चपात्या वगैरे न्यायचं होतं, खाण्यापिण्याचं सगळं न्यायचं होतं. आणि साईडला मम्मी जी आहे ती करत होती फोडणीच्या खिचडीची तयारी. तर साईडला मम्मी जी आहे ती खिचडीची सर्व तयारी करत होती आणि इकडे राणी आहे लहान बहीण, ती करत होती चपात्या. आणि हे आपले पप्पा जे सकाळी सकाळी करत असतात योगा, त्यांचं योगासन वगैरे हे चालू असतं. आणि सोबत करत आहे त्यांना अंश, तुम्ही बघू शकताय. अनुलोम विलोम, कपालभाती वगैरे सगळं जे काही ते करत असतात. आणि तुम्ही मुलं बघू शकताय, मुलांची झाली होती तयारी, वाजलेली होती 9:15. आपल्याला 10-10:30 निघायचं होतं आणि मुलं जे आहे तयारी करून बसलेली होती. 1 2 3 तिघांच्या हातात मोबाईल तुम्हाला दिसतच असेल. आणि इकडे आहे आपला अंशूच्या हातात मोबाईल नाही आहे मात्र, कारण की अंशू आहे गुड बॉय, तुम्हाला तेच दाखवत आहे. तर या ठिकाणी आपली फोडणीची आणि छान तिखट अशी खिचडी तयार करून झालेली होती. आणि 2 डबे जे होते आपले टिफिन, ते छान पॅक केलेले होते, कारण मुलांना भुके लागणार होते आणि आपल्याला पोचतच 12-12:30 कसे होणार होते त्यासाठी. आणि खूप स्वादिष्ट पण झालेली होती खिचडी. 2 टिफिन आपले पूर्ण पॅक झाले होते आणि हे बाकी या ठिकाणी तयारी करून बसलेले होते. तर चला, इकडे सगळं खाऊ, इकडे कपड्यांची बॅग, हे डब्बे. तर या प्रकारे आपलं आमचं सगळं पॅकिंग झालंय. पण आम्ही कुठे जाणार आहोत हे आहे सिक्रेट, आणि ते तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावं लागेल. तर बस आपली सगळी पॅकिंग झाल्यानंतर आपण निघालो होतो घरातनं. आणि तुम्ही बघू शकता हे व्ह्यूज खूप छान होते आणि मॅजिकमध्ये होते सगळे. चिल्लर मंडळी सोबत होती, आपली आजी पण खूप एन्जॉय करत होते लहान मुलं, कारण सुट्ट्यांनंतर फर्स्ट टाईम ते सगळे सोबत जात होते. हाय अंशू. मी जिंकली तरी आजी येईल. आवाज देणार आहे, चला चला कडीत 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 कडीत. देख कसं बोकडे, देख इथला 1000 रुपयाला 1,500ला जायतो. कितलं पडेल ना मला? 1,500ला जायतो. नाही गाजी जास्त आधी त्याच ना भाव 2,000 1,500 असं. पुढे जाऊन आपण एका ठिकाणी थांबलो होतो, त्या ठिकाणी पाण्याची बॉटल वगैरे आणि मुलांना थोडं नाश्त्याचं जे होतं ते घेतलं होतं. आणि आपण बस आपलं जो मेन स्पॉट होता त्या ठिकाणी आलो आहोत. आपल्याला खालून त्या साईडला जायचं होतं, म्हणून आपण जी गाडी होती ती वरती कॉर्नर लावलं होतं आणि आपलं सगळं साहित्य जे होतं, आपण बॅग वगैरे सगळं आपण हातात घेतलं होतं. आणि बस इथून आपला जो प्रवास होता ह्या साईडने पाण्यातनं जाऊन त्या साईडला जायचं होतं म्हणून. आणि रस्ता एवढा चांगला नव्हता, थोडं दगडं वगैरे होते, सगळंच होतं आणि लहान मुलं होते, त्यामुळे त्यांना सगळ्यांना सामान घेऊन जावं लागत होतं. सोबत घेतलेल्या आपण गरमागरम जी कचोरी होती ती आधी मुलांना आणि आम्ही सगळ्यांनी नाश्ता वगैरे करून घेतला होता वरतीच, कारण मुलांना खाली गेल्यावर भरपूर वेळ लागणार होता आणि घरून काहीच खाऊन निघाले नव्हते. आणि बस आपण खाली आलेलो आहोत आणि व्ह्यू बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर होता व्ह्यूज. पाणी पण खूप छान होतं.
आणि आजूबाजूला डोंगर बघू शकताय. पाणी निवडवायचं. हळू रे आजी काय सांगता, हळू हळू इकडे पुढे ये, पुढे ये. अरे 1012 व्हिडिओ. चला निघा, निघ रे. तर आमचा इथे धबधब्याजवळ झाला आहे एन्जॉय. आता आम्ही निघतोय बाहेर आणि बाहेर जाऊन आम्ही जे आणलं आहे ते आता थोडं थोडं खाऊन घेणार आहोत. चला, छान वाटतंय. छोटासा का असं ना पण छान प्लेस आहे इथे, छान व्ह्यू पण आहे मस्त. मुलांचं तेवढंच एन्जॉय पण झाला आहे आज, खूप एन्जॉय झाला. त्या साईडने असं राऊंड फिरून या साईडने असं इकडून वरून आलो आणि मग इकडनं खाली गेलो होतो, खालून मग तिकडे. चला, पुन्हा कपडे चेंज करायचे आणि सोबत खायला पण आणलं थोडंसं, ते पण खाऊ आणि थोडा रेस्ट करू. त्यांना आता काहीतरी खायला देतो आणि थोडा वेळ बसतो आणि मग रिटर्न घरी. रिटर्नचा प्रवास अजून आपल्याला करायचा आहे. तर चला, सोबत राहा. आपली आजी इथे बसलेली होती सगळं सामान सांभाळत, कारण आजीला खाली नेणं रिस्क होतं. आम्हालाच वरती खाली यायला अवघड होतं, आजीला नसतं जमलं. म्हणून आजीला आम्ही इथे मंदिराजवळ कुठंच गेलेली नव्हती, म्हणून आजीला पण सोबत घेतलं आहे. आजी बसली आपली. चला, काय आजी इकडे बसले आपले. आणि नंतर सगळ्यांनी कपडे चेंज वगैरे केल्यानंतर आपण आणलेली होती सोबत खिचडी आणि बस सगळेजण आम्ही जेवायला बसलो एका रांगेत पंक्तीमध्ये. सोबत होतं लोणचं, थोडीशी चपाती, कांदा, लिंबू. आणि या ठिकाणी आमच्या अंशूला आला होता थोडा राग, कारण मी त्याला रागवलेली. तो व्हिडिओकडे कॅमेराकडे पाहतच. इकडे आहे आपली अभिज्ञा आणि अभिज्ञाच्या साईडला होती मी, तिकडे होता श्लोक. बस आमचं सगळ्यांचं जेवण या ठिकाणी सुरू होते, कारण मुलांना खूप भूक लागलेली होती. यावला बेटा दुधू चपाती तसं राऊंड करून ठेवलं काय. डबा लाईली बाई बाबा करले आता कसे काढले ना फेकून द्या काय त्याच्यात पप्पांका सांगा फेकून द्या. अरे आणि आमच्या ठिकाणी जेवण आणि हॅपी संक्रांत झाल्यानंतर आम्ही सगळ्या बोऱ्या बिस्तर घेतलेला होता आणि बस आम्ही सगळेजण पुन्हा रिटर्न चाललेलो होतो. प्रत्येकाजवळ एक काही ना काही आम्ही सामान दिलेला होता, कारण सामान्य भरपूर होता आणि
मुलांचं म्हणजे मुलं होते, कॅपॅसिटी होती त्यांची ते धरण्याची, म्हणून सगळ्यांना आम्ही एक एक काही ना काही दिलेलं होतं. आणि बस या ठिकाणी आम्ही वरती चढून आलेलो होतो. श्लोक आहे, अभि आहे, साई आहे, त्यानंतर मी होती आणि मागे आजी आणि मम्मी होती. तर या ठिकाणी आम्ही वरती आल्यानंतर आणि गाडी इकडेच उभी आहे. स्वतः जातो गाडी. बॅग घेऊन आलो मी. श्लोक पानपुंग मी पाय नको वाकडं होती. चप्पल वाकडं जाय चालेल. काढून घे तिला पूर्ण. मम्मीची चप्पल वाकडी झाली. पायच मुरगळून गेला मम्मीचं. बारीक चप्पल वाकडी झाली. फसली का काय? मम्मीची चप्पल फसून गेली. झाली सर. आलो आणि इकडे आपली गाडी आणि बस. या ठिकाणी आम्ही सगळेजण रिटर्न निघण्याचा जो होता आमचा प्रवास चालू झालेला होता. थोड्या आमच्या जागा ज्या आहेत ते चेंज झालेल्या होत्या आणि आजूबाजूचा व्ह्यू पण बघू शकता तुम्ही. सगळी झाडं होती छान छान. तर हा होता आमचा आजचा व्लॉग. हॉलिडे व्लॉग म्हणू शकताय तुम्ही किंवा माहेरचा व्लॉगही म्हणू शकताय. आणि मुलांचा खूप एन्जॉय पण झालेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना शुभ दुपार. बाय बाय.